तर मित्रांनो लोकसत्तावाली टीम माझ्या गाडीत आहे, पण बाबल्याची अजून काही खबर नाही आहे. बाबलो अजून हय गोंडे विकण्याच्या धानलीत जा. पुष्पाताई तुमचा यूट्यूबमध्ये प्रवास कसा काय आला, असा प्रवास कसा काय चाललाय असं विचारते. राष्ट्रीय पक्षीचं चांगलं इलं तुका विचारलं ते माका ते पक्षी विचारणार नाही का तुका माहिती आहे तो सांगता म्हणजे राष्ट्रीय पक्षी पहिले तुका माहित नाही. थांब काही दुसरा अभ्यासातला विचारणार नाही बाबा. तू काही इंग्लंडमध्ये कुठे राहतेस ते नाही विचारणार. हे मराठीचं चॅनल आहे ना, तुमका बोलावणार ती पण बाकी काय हो म्हणा. आज तू एकदम टकाटका पुण्यात पाठी काढलं फुल. तुझं स्वागत करू जात होय, ते तुझ्या स्वागतासाठी येईल. बोला ना जरा एक मिनिट. हॅलो कर. हॅलो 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 म्हण मोठ्यान. हॅलो. अरे बाबूला बोलवा. हे बायकांना आपल्या सुजुकी काय करतोय बाबू? बायकांचं होईतात तिथे डबलप लावून देवा ह्या कथा रेडी का आता. रोलिंग. तर आजचे आपले खास पाहुणे आहेत कलर्स ऑफ कोकणचे हे 4 रत्न. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कुरा भागात मी विनय घाडीवकर आपले सकाळी स्वागत करतो. तर सकाळचे 6:45 झाले आहेत आणि मी बऱ्याच दिवसांनी फेरफटका मारायला निघालो आहे. गणपतीच्या काळात मला जाग पण यायची नाही भजनांमुळे, त्यामुळे फेरफटका व्हायचाच नाही. सकाळी सगळं आंघोळ वगैरे आटपून एडिटिंगलाच बसावं लागायचं. पण आज जाग पण मला 5:30 वाजता आली आहे. मस्त फ्रेश होऊन आता बाहेर पडलो आहे. जाग यायचं कारण पण तसंच आहे. गेली आता 2020पासून म्हणजे 2020चा गणपतीचा व्हिडिओ पहिल्यांदा टाकलेला. तेव्हा मी नव्हतो इथे, कारण की तेव्हा लॉकडाऊन होतं, बाबू होता. आणि तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे जवळपास 3 वर्ष झाली आहेत आमच्या व्हिडिओजला. आणि आता या 3 वर्षांनी कोणीतरी आमची या कामाची दखल घेतली आहे, ते म्हणजे लोकसत्ता. तर लोकसत्तावरून आज आमच्याकडे आमचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी येणार आहेत. लोकसत्ताची नवीन एक सिरीज आली आहे इन्फ्लुएन्सर्सच्या जगात. त्यातले बरे काही एपिसोड तुम्ही बघितले पण असतील. त्यात आमची निवड करण्यात आली आहे आणि त्याचाच आज इंटरव्ह्यू आहे. आणि त्यासाठी ती सर्व मंडळी आमच्याकडे येणार आहेत. त्यासाठी खूप एक्सायटेड आहे, म्हणून त्या एक्साइटमेंटमध्ये जाग पण लवकर आली. बाकी सगळे आता उठत आहेत हळूहळू आणि सगळे तयारीला लागत आहेत. आणि बघू कसं काय होतो आहे आमचा इंटरव्ह्यू. आणि एव्हाना अपलोड पण झाला असेल त्यांचा इंटरव्ह्यू, तर त्याची लिंक वगैरे मी व्हिडिओच्या शेवटी देईल. नाहीतर तुम्ही लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला जाऊन तो चेक करू शकता. तर मित्रांनो, आता एक मस्त फेरफटका मारून घरी जातो, व्हिडिओ एडिट करतो आणि अपलोड करतो. कारण की आजचा व्हिडिओ एडिट केलेला नाही आहे, त्यामुळे ते पहिलं काम करतो. आणि इंटरव्ह्यू कसा वाटला ते आम्हाला पण नक्की कळवा कमेंट करून. गेल्या 2 महिन्यापूर्वीच त्यांच्याकडून फोन आलेला होता, पण कन्फर्मेशन तेवढं नव्हतं, त्यामुळे कोणालाच काही कळू दिलं नव्हतं. काल 2 दिवसापूर्वी त्यांचा फोन आला की आम्ही येतो आहे म्हणून या वेळेत. आणि आजचा दिवस आला म्हणून बोललो सकाळीच तुम्हाला सांगूया. या गडबडीत गाडी धुवची राहिली आहे. मुंबईपासून इलेल्यानंतर गाडी धुतलेली पण नाही आणि पुसलेली पण नाही, त्यामुळे होय कोणतरी मस्तपैकी सारंग गाडी लिहिलेला. काय हो, काय पितास? तर मित्रांनो, आता सकाळचे 9:30 वाजले आहेत आणि मगाशी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं तशी लोकसत्ताची टीम आपल्या जवळच्या गावी पोहोचलेली आहे, म्हणजे मिडभावमध्ये. पण तिथून पुढे येण्यासाठी त्यांना कोणतंही वाहन मिळत नाही, रिक्षा वगैरे. तर आता मलाच जावं लागणार तिकडे, कारण की बाबू पण तिथेच आहे. बाबू झेंडूची फुलं विकायला घेतलं तिकडे भाऊजींसोबत, तर त्याचं पण अजून काम बाकी आहे. आता सगळ्यांनाच घ्यायला मी चाललो आहे मिडभावी. तर चला, सगळेच गडबड गोंधळ चालू आहे. आमका वाटलं नव्हतं एवढे वेळेत येतील म्हणून सगळे एकदम आरामात होते आणि तेवढं त्यांचा फोन येतो. चला, तर मित्रांनो, लोकसत्तावाली टीम माझ्या गाडीत आहे, पण बाबल्याची अजून काही खबर नाही आहे. बाबलो अजून हय गोंडे विकण्याच्या धानलीतच जा, त्यामुळे ते का आधी बघूया. हे बघा, आज मार्केट भरलेला. बाबल्या कधी शोधूया. गर्दी किती आहे बघा याच्यात. बाबल्या शोधूचा म्हणजे
आमच्या कोपऱ्यात काय कळत नाही. अरे भाऊजी दिसलेत नाही. ए बाबा चल तू चल गाडी, मी गाडी घेऊन येते, स्कूटर घेऊन पुढची कामं चल पटकन. स्कूटर घेऊन येते. खय लावलं योच धंदो गोंडे लावलेली आहेत वाट. गोंडे घ्या, गोंडे 20 चल ना, रुपये चल, वाटतो, 20 थांबलेत ते. रुपये. ठीक आहे. थांबले की तकडे. ते पण त्यांना थांबवलंय. अरे मी तुझी आहे ना. स्कूटर घेऊन जातो. मग तू थांबलं कसं आता? अरे तू इथून येताना फोन लावते ना लागत नाही. कसं लागणार? अरे काका अरे गोंडे घ्या, गोंडे. ह्या बघले ना हा तर ती म्हणतो बाबू तो उभो आहे तिकडे बाबू. हा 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 तुम्ही अजून गावीच? अरे मी गावातच असतो. हा मी इथून जातो, मला माहित नाही तुम्ही आत, नाही तर मी घरी आलो असतो. अरे आता झालो, गणपतीच्या आधी आलो आम्ही. येतो मग नंतर. हा येतो घरी. ए चल ना, चल त्यांना जास्त वेळ ठेवू शकत नाही. येतोच ना मागतून, मी जाऊ पुढे. चल ए जास्त वेळ नको घालू, पटकन. मित्रांनो गडबड बघा किती आहे ती. बाबल्याला माहिती होतं आज येणारच, आणि ते गोंडे विकूचं पण कार्यक्रम आजच झाला होता, त्यामुळे सगळी गडबड झाली. चला आता घराकडे डायरेक्ट त्यांना घेऊन. त्यांचं पण बरंच वेळ गेलो. एस टी नेल्यामुळे ते दुसऱ्या जागेवर उतारले, त्यामुळे त्यांना पुढे वाहन काय मिळालं नाही येऊ, म्हणून माका येऊचा लागला. या बाहेर सगळी लोकसत्ताची टीम इली आणि हय बघा काय चालू आहे काकांचा. नवीन काहीतरी डिश करतात तयार. सदर विद्र घालून रेडी आहात भारीच. काय हा काय मुस्ताफा. अण्णा अण्णा बनलास? अण्णा अण्णा जल्दी बनाव. उत्तर नाही देता, बाबलो अजून बाहेरच आहे. अण्णा क्या किती झाले हो? झालेत ना? हां हो चल. तर मित्रांनो सगळी गडबड चालली आहे आणि आपल्याकडे लोकसत्ताची टीम इली आहे आणि माका उशीर झालो सगळ्यात जास्त, कारण मी बाजारात गेलो आहे गोंडे विकूक. तर बघितलाच असाल तो शॉट. विनू इल्लो त्यांच्यासाठी. आणि माझी आता तयारी झाली आणि सगळी घरात आतमध्ये गडबड चालली आहे, नाश्ता वगैरेची तयारी चालली आहे. तर चला बघूया गडबड गोंधळ बघूया आपल्या घरातलं. अरे नंदन रेडी झालं, तयार झालं. हे बघा आज मेन म्हणजे पुष्पा बघा एकदम. हे बघा सगळी तयारी झालेली आहे सगळ्यांची मस्त. अरे अलेले काय झालं बाबू? काका कया हे बघा सगळी नाश्त्याची तयारी चालली मस्तपैकी. तयारी चालली आहे सगळ्यांची. आणि अकडे खाली ठेवू. थांब बुलप लावूया. होय ये गरम होत असेल तर सांगा, फॅन लावूया. बंद केला थंड होत म्हणून. अरे तिथे गावाकडे जेवणाची सगळी तयारी चालली, नाश्त्याची तयारी चालली. पुणग्या असून काय राहुला. अरे अरे पूनमताई आली. ही बघा आपली पूनमताई आली आहे. ही बऱ्याच दिवसांनी दिसते, मध्ये ती गडप होते. मग आज नटून थटून एकदम. पण तुम्ही काय हो म्हटलंस तरी एकदम पुष्पा टॉप लेवल का काय पण म्हणा. आज तुमका पाठी काढल्यान त्यांनी. ये बस. पुष्पा काय गेला? हाय पुष्पाताई, नमस्कार. कसे आहात? बरे आहात ना? बऱ्याच दिवसांनी गमताय तुम्ही. पण काय पण म्हणा, बाहेर येतो का घेतय वाईस. मागून घ्यावा, लाजा नको अजिबात. छान झालंय खूप. हा थँक्यू. सांगितलं काकींनी चटणी केली, काकांनी डोसे केले. हा गो पुष्पा. सारखं त्या पुष्पाच्या मागे लागलेलं. अरे
प्रश्न काय विचारते माझ्याकडे पहिलो माझ्याकडे काय प्रश्न काय अभ्यासातले विचारणार नाही. अरे बिंदास तुका कसं वाटतं हे आता सगळं चालू आहे लोक ओळखतं तुझं नाही तर फक्त मेन तुका मेन हसता हे करशील. हे अकडे बघ पुष्पाताई तुमचा यूट्यूबमध्ये प्रवास कसा काय आला असा प्रवास कसा काय चाललाय असं विचारते. राष्ट्रीय पक्षीचं चांगलं इलं तुका विचारलेलं ते माका ते पक्षी बिक्षी विचारणार नाही का तुका माहिती आहे तो सांगता म्हणजे राष्ट्रीय पक्षी पहिले थांब काही दुसरा अभ्यासातला विचारणार नाही बाबा. तू काही इंग्लंडमध्ये कुठे राहतेस ते नाही विचारणार. कसं चालू आहे कसं वाटतं आता 4 लोक ओळखतात कसं वाटतं बाहेर गेल्यावर हे तुका मग काय वाटतं काय सांगतं बाहेर गेल्यावर कसं बरं वाटतं फक्त असं कर बरं वाटतं. कसं 4 लोकांनी बाहेर जर कोणी गावला आणि कसं विचारलं काय पुष्पाताई तुम्हाला कसं वाटतं कसं वाटलं कसं ह्याचे बरं वाटते मला बरं वाटते मग कसा मस्त भारी वाटतं. मालवणी दा मराठीत बोल मराठीत बोललोच की तरी मी कॅमेरा घेतला आणि कपाळावर मार डायरेक्ट माझू काय ग गडबड आहे की कसली. अरे नंदन काय रे बोलत नाही गप कसे ते व्हिडिओ बघतात तरी त्यांना समजत नाही की अजूनही कोण कोणाचा काय समजतच नाही कोणाक काय. लाजू नका कोकण आपला कसा काय गो मला आधी घ्या बघ कोणाचं काय तर ह्याचा बघा ह्या आधी पहिला खाऊ बसला. हे मराठीचं चॅनल आहे ना फेसबुकला बोलावणार ती मग पण बाकी काय हो म्हणा आज तू एकदम टकाटका पुण्यात पाठी काढलं फुल सगळे पावडर फास्ट आज एकदम आयब्रो केलं ना मग खावचा लागतं बाबा फटाफट. लिपस्टिकला वॉटांना होते हे जुनं आहे सगळं सामान पहिलं जे घराचं होतं ना तेच सागवानी ठेवलंय आम्ही काय काय सामान. ही चौकड वगैरे जुनी आहे त्या काळची 1901 सालचं घर आहे ना मग त्यातलीच चौकड आहे ती तशीच ठेवली आहे फक्त त्याला खालना उंचीला फक्त वाढून घेतली. पुष्पाचं माळी फोटो पुष्पाचं एक होता हा ही पुष्पाताई आमची हा बघा आज एकदम ही आहे ती टकाटक आमका पाठी काढल्या पूर्ण घर आता सारवायचंच आहे. 15 वर्षानंतर ना ही मातीची जमीन करायला नको पण त्याला जो चोप द्यावा लागतो तो देणारा कोणीही नसतो. परत आता मेन काय जमीन का ठेवत नाही शेण मिळत नाही. त्याला आता आम्ही नाही पण करू शकत हे लोक यांच्या पिढीपर्यंत तुझी तयारी होईत ग तुकाच मेन तुकच ते तुझं स्वागत करू जात होय ते तुझ्या स्वागतासाठी इले आले आज माझी शोन पप्पू. तर बाहेर सगळी सेटअप चाललो इंटरव्ह्यूचं बघा. दे मोबाईल दे तू तो होणार ना गपो तो फक्त ह्याच्यावर टाकून ठेवतं त्याचा आवाज मोठा हा तर भरपूर. पुष्पाचं एक पाऊट आमच्या लहान हा फक्त तो आमच्यावर जरा मोठा. तुम्ही ह्याच्यावर बोला ना जरा 1 मिनिट. हॅलो कर हॅलो म्हण मोठ्यान हॅलो येतोय ना बिंदास बोला काही घाबरू नका. मी असताना तर बोलणार मध्ये बोलताना तसे चालू केलं की बघायला काय तर सोयन लावा. दिलं का त्या या ताई या तुमचं स्वागत आहे. मस्त लावते या ताई या स्वागत तुमचं. या ना हा या हा हा चालेल. विनय ए विनय हे येतले हा याच्यात काका
किलो ना हा तयारी होईल कावल्या मोडा चला हे गेले दोघं. अरे बाबूला बोलवा. हे बायकांना आपल्या सजूक गेले काय करतोय बाबू? बसा बसा आले आले. बायकांचं होईतात तिथे डबलप लावून देवा ह्या कथा. रेडी का आता? चला रोलिंग. तर आजचे आपले खास पाहुणे आहेत कलर्स ऑफ कोकणचे हे 4 रत्न. तुमचं सगळ्यांचं लोकसत्ताच्या इन्फ्लुएन्सरच्या जगातमध्ये खूप खूप स्वागत. आणि आम्ही खूप उत्सुक होतो इथे येण्यासाठी, त्याच्यामुळे आम्हाला बोलवलं, तुमच्या घरी बोलवलं आणि गणपतीच्या दिवसांमध्ये, त्यामुळे तुमचं त्यासाठी आभार. या इकडे दोघांनी उभं राहा. चालू आतमध्ये गेल्यावर मग आवाज येता नाही. आवाज येतो नाही तिकडे मग आता जसं आवाज येतो तो तसं येता नाही. हा शांत बसा, आता ह्याच्यात जातो आवाज. आतमध्ये गेल्यावर शांतता आहेत ना. हा तर सर्वांनी नमस्कार करा. ओळख करता. ओके 1 2 3. बरोबर. आणि आता जसं पुष्पाताई खूप शांत बसले, सगळ्यात आधी आता डोक्यात विचार चालू असतील त्यांच्या. पुढे काय बोलायचा मला याचा विचार काय? करता आता. काय माका विचार केले. नाही सोपा प्रश्न विचारते. आपलं राष्ट्रीय पक्षी कोण? नाही का केला. अरे बाय. मोर. हा का कोंबडा नाही. कुठला लाल तुऱ्याचा कोंबडा? लाल तुऱ्याचं कोंबडा होतो त्यांचं, तो कायम बॉम्बटा असतो. व्हिडिओ चालू केलं की ते का चाली आहे बॉम्बटा तो मध्ये. पण छान वाटतं ना तुम्हाला? आता ना नंतर ह्यांनी व्हिडिओ झाल्यावर जर काही नंतर सांगत असतील ना मला रेकॉर्ड करून पाठवा. हा मग आपण तसं दाखवूया. असं नाही बोलणार का? नाही होय. नाही ते काय लिहा करूचं लागतं, सत्तूचा लागतं तेव्हा तो बोलताला. बापरे. तर आज आम्ही तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला आलोय आणि तुम्हाला कसं वाटतंय? आज तुम्ही फेमस आहात इतक्या, वाटतंय कसं तुम्हाला? 4 लोक आज ओळखतात. बरं वाटतं. एवढा बरं वाटतं, बाकी काय नाही वाटत. थंडी बिंडी काय वाटत नाही? काहीतरी ताप इल्यासारखं ताप इला. नाही बरं वाटतं माझं. मग तुका ताप इल्लो नाही बरं वाटतं म्हणून विचारतं. मग का 4 लोक ओळखायला लागल्यावर कसं वाटतं असं विचार. असा माका उत्तर देऊ देत नाही. कसं म्हणजे? त्याबद्दल मला सांगा 4 शब्द. मला नाही जमत. काय जमत नाही. जमत? खायला जमतं? मग काय दुकानात वगैरे विचारतात ना तुम्हाला काय पुष्पाताई? मी काय सांगणार? आम्ही काय सांगणार म्हणजे? ए तू मागा प्रश्न विचारित जाऊ नको. चल. म्हणजे प्रश्न विचारल्याशिवाय तू उत्तर कसं देणार? का विचारतोय? फक्त केक खायचं काम तुला बरोबर जमतं ते बघा. या बघा. हॅलो हाच कर. हा हो हे पाहुणे येईल. बोलवा. शेळी होती. हो शेळी हवी होती त्यांना. हा आवाज तुमचं जाम येत आहे. लांब राहा जरा. अरे आले नाना आले. नमस्कार या या या. तुमचं भेटा गेली तुम्हाला भेटायला आलो होता मी. आज तुमच्यासाठी. आणि आधी तुम्ही भेटा बरं मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता. गावडळ भाषेत विचारा. मी हो, हो, भाषेत माका काय जमत नाही नाही तुम्ही जसं रोज बोलता ना व्हिडिओ मध्ये ह्यांच्या, तसंच मला उत्तर द्या. किती घरं आहेत आता साधारण इथे? कमीत कमी 300 ते 350 घर आहे. आणि सगळे कसे राहतात? कसं आहे वातावरण? किती मस्त म्हणजे आमच्या गावात आमका प्रत्येकाची गाव आपलं चांगलंच असतात आणि चपतीच आमचं चांगलंच असतं. चालेल चालेल. आम्ही येतो मग तुम्ही नीट करता शेळी बघतो सगळ्याचं अय्या. आणि खरोखर म्हणजे महाराज कसा करतो तेही बघा. हा. हा आणि ते म्हणजे मेहरबानी करून सांगतो. ठीक आहे मी तुला फोन करतो. वेळ तुम्ही येऊन आता जरा गडबड आहे. हा होता आपला इंटरव्ह्यू. मला खरंच खूप खूप मनापासून खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून. आणि कोकणात काय म्हणूयात, येणं मुंबईवरून इतक्या लांबून येणं सार्थ झालं असं वाटतंय.
तुम्हाला तुमच्या पुढच्या सगळ्या प्रवासासाठी भविष्यासाठी म्हणजे जे काही मोटिव्ह प्लास्टिक पासून ते अगदी हिट होण्यापासून सगळं काही पूर्ण हो अशा खूप खूप शुभेच्छा. लोकसत्ता परिवारातर्फे तुमचे पुन्हा एकदा आभार. आणि तुम्हाला काही बोलायचंय? तुमचे पण खूप खूप धन्यवाद. एवढं तुम्ही एवढ्या आमच्या खेडेगावातल्या एका युट्यूबरला तुम्ही कसं काय सबस्क्रायबर झाले हा, तरी पण तुम्ही इथपर्यंत आलात. होतील आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असंच तुम्ही फार करत प्रगती करा आणि फेमस व्हा आणि असंच आम्हाला कोकणाचं दर्शन घडवत राहा ज्यांना शक्य नाहीये. आमचे 2 चॅनल आहे, 2 चॅनल आहे. रेसिपीचं वेगळं ठेवलं. रेसिपीचं वेगळं ठेवलं आम्ही, मालू आणि रायता. बघते आता रेंजर बघते. त्याच्यावर आमचे रेसिपी आहेत बरेच. सगळे पुरुष मंडळी रेसिपी कलाकार आहेत, गायक आहेत, कमी काही नाही. हे सगळे गायक आहेत, हे गायकवाले आहेत, हे 2 जण तसे. माका गायकाचा तेवढा आहे ना, पण मी ऍक्टिंग वगैरे जर करूची आहे ना तर त्याच्यात मी 3 नाटकात काम केलं. निमित्ताने तुम्ही सगळं ते एकत्रच करता ना, मग आता खरं तुमची भांडणं झाली तरी काय करणार? बोलणं तुम्हाला हो, भाग भाग आहे. आहे. नाही खरी आम्ही आम्ही जरी खरी जरी आमची सवयच आहे ती मुळापासून. म्हणजे माझी आमच्या घरातल्यांची सवयच आहे. जरी आम्ही किती जरी भांडलाव ना तरी आम्ही एकत्र होणारच. आम्ही व्हिडिओत पण सांगितलं, कमेंट करणारे आमका भरपूर कमेंट करतात, हे काय तर मिठवा येळावं. बोलतात पण हल्ली म्हणजे आता मी येताना वाचत होते ना कमेंट तर दिसत नाही काय भांडण झालंय का, रागवलेत का, होता वातावरण होता. आम्ही तर शॉर्ट आउट केला. पण मग तेच आता मी म्हंटल काय करू, मी लिहून ठेवलेला प्रश्न म्हटलं जाऊ दे बाबा, राग आला तर आणखी नको. पण तशी पुष्पा पण एकदम तशी साधी आहे. आता तुम्ही पुण्याच्या घरात नसत तर ती त्या सगळं कुठे करणार असतात? इथेच असतात. नाही. दोन्ही बहिणी एकाच घरात दिलेली आहेत गावाला. सख्या भाऊ, सख्या बहिणी. हा. त्या इंटरव्ह्यू पेक्षा यो इंटरव्ह्यू भारी आहे ना. मग ऑफ कॅमेरा तुम्ही कसा घेतला सर, जसा जसा ओरिजिनल हवा तसा घेतला. हे अशा याच्यात आमच्या इतिहासात हा आम्ही सगळी 2 दिवस चालवा हो. चला येतो आम्ही. येतो म्हणजे येऊ हा. हा. येऊ तुम्ही आलात? मागं मुंबई आवडू. हो, या तेव्हा फोन बिन करा. हो हो. चला. दे ना त्यांका. ही आमच्याकडून भेट. कोकणातलो मेवो, कोकणातलो मेवो. बापरे, कॅमेऱ्यांच्या 2 बॅग. काय त्याला आता सवय झाली, कोण काय बोललं की लगेच घोकून. आम्ही जेवढा तो नंतर मग तो हे बोलणार नाही पुन्हा. जर हे करू गेला ना आपण हा ते असं झोपेत तो असं नाही नाही. कोण काढेल फोटो, आपण सगळेच उभं राहूया. काय होतं माहिती आहे, इथली कशी आहेत माहिती आहे, आत्ता जर आम्ही ही कोकणातली माणसं ही पटकन जर त्यांना पुन्हा तोच डायलॉग मारायला सांगला तर तो म्हणणार ना. मग तो मिस होता त्याच्यात, मग कॅमेऱ्यात, मग म्हणून ती मेमरी आमची वाढता एवढी. बाय. या नंतर. ए, बाय सारंग. तो पाऊस भरलो तो बघता येता की नाही. चला. अकडे इलास की यावा. हो येऊ. तुम्ही आलात मुंबईला की या. आमच्या आम्ही ना ऑफिसला या. नरिमन पॉइंटला ऑफिस आहे, मरीन ड्राईव्हच्या एक्झॅक्ट समोर. तर ती आलोक सत्ताच्या ऑफिसला. हो का एका साखर इंटरव्ह्यू नानांकाच घेऊन जावा. मुंबई म्हटलं तर मी नाही. आता पावसात सगळं तुमका हिरव्या हिरव्या कार दिसतात. सबस्क्रायबर येताना कोणाला ऍड्रेस विचार मिरी प्रकल्प एवढे व्हिडिओ तसे घे जरा साईटला राहा, साईटला इकडे. हे मागच्या दरवाजाने येतात, एंट्री मारतात. बेबी बेबी पोको पॅन. ते 1000 आणि 500चं अरे बघितल्या नाही. मग अरे 1000 आणि 500चा थंय घेतला होता त्याच्याकडनं. ही आमची हा प्रकल्प वगैरे आमचा. हे मिरी प्रकल्प आहे. असं काय ना काय असतं शेतीत चालूच, भाजी वगैरे सगळा विकण्यापासून सगळा. मुंबईला काय नाही. आता हे झालं की भात झालं की भाजी पेरायची, ती काढाय. आता पेरली आहे. तुझं ते झेंडूचं हे बघायला यायचं होतं आम्हाला, पण आता लेट झाला. केलंय मला आता. आता बघितलात की असं काय ना काय नवीन असतं, भाजी वगैरे सगळा. लोकेशन पण हो छान आहे. हा आमच्या इकडे म्हणजे शूटिंग वगैरे होतं. आता एकच ते कुठलं गाव, गावगाठा गजालीचं कुठलं गाव? ते मिडगाव, ते जो उतरलात ना ते. दाखवलं आम्हाला. बाय बाय. बाय बाय. हो चला येवा असेच. बाय बाय. चला
तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपल्याकडे लोकसत्ताची टीम येली आणि इंटरव्ह्यूसाठी. तर सगळ्यांची गडबड गोंधळ बघितलाच असेल. पुष्पा काय बोलला नाही हा, ता जरा कॅमेऱ्याकडे वावरता, आमच्याबरोबर असताना ता बरोबर बोलता. तर इंटरव्ह्यू वगैरे झाले आणि आता जेवण वगैरे करून ते आता विनू त्यांना दहीभावी सोडू केला, त्याच्या पुढे त्यांचं देवगडात जाणार होतं. तर चला, कसं वाटलं व्हिडिओ नक्की कळवा. पाऊस येता, हे बघा वातावरण बघा मस्तपैकी हिरवे हिरवे गार, हे बघा सुंदर. खूप मजा येईल. तर चला इथे थांबूया, आपलं नवीन व्हिडिओ पुन्हा भेटूया दुसरा व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. आमच्या घरात त्यांची सवयच आहे, जरी आम्ही किती जरी भांडलाव ना तरी आम्ही एकत्र होणारच. आम्ही व्हिडिओत पण सांगितलं, कमेंट करणारे आमका भरपूर कमेंट करतात, हे काय तर मिठवा येळावर बोलतात पण हल्ली. होता, आम्ही तर शॉर्ट आउट केला.